दतवाड जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी इच्छुकांची मोर्चे बांधणी। दतवाड जिल्हा परिषदेचे सदस्य प्रवीण माने यांच्या निधनानंतर येथील जिल्हा परिषदेचे पद रिक्त असल्यामुळे या रिक्त पदासाठी पोटनिवडणूक घेण्यात येणार आहे। त्यामुळे या निवडणुकीसाठी अनेक उमेदवारांनी आपल्या गुडघ्याला बाशिंगच बांधला आहे। काँग्रेस व राष्ट्रवादीनं गडबडीत दतवाड येथील दोन उमेदवारांना पक्षाची पदं देऊन गौरव केला आहे, तर भाजपनं अंतर्गत मोर्चे बांधणी करत उमेदवाराचा शोध घेत आहेत। सध्या राज्यातील सत्ताधारी आघाडीचा फॉर्म्युला या जिल्हा परिषद मतदारसंघात पाहायला मिळण्याची शक्यता आहे। दतवाड जिल्हा परिषदेचे सदस्य बंडा माने यांचे निधन झाल्यामुळे त्यांचे नातू प्रवीण माने यांना येथील उमेदवारी देण्यात आली होती व ते निवडूनही आले होते, मात्र प्रवीण माने यांचं आकस्मिक निधन झाल्यानं येथील जिल्हा परिषदेचे पद रिक्त आहे। त्यामुळे या रिक्त पदासाठी पोटनिवडणूक घेण्यात येणार आहे। दतवाड हा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे येथील निवडणुका कायम रंगतदार व तुल्यबळ होतात। काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी विरुद्ध भाजप अशी ही पोटनिवडणूक होण्याची चिन्ह आहेत। सध्या कोरोनामुळे शासनाने सर्वच निवडणुका पुढे ढकलल्या आहेत। सध्या कोरोनाचा संसर्ग कमी झाल्यानं या निवडणुकीसाठी शासन लवकरच निर्णय घेण्याची शक्यता असल्यानं इच्छुक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधला आहे। दरम्यान दतवाड परिसरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, त्यामुळे काही नेतेगिरी करणाऱ्यांच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत। असे नेते निवडणुकीत उतरणार असल्याची चर्चा सध्या दतवाड मतदारसंघात सुरू आहे। अशा नेत्यांना मतदार राजा पावणार की त्यांना त्यांची जागा दाखवणार हे आता या निवडणुकीतच दिसून येणार आहे। KWD News दतवाड।